myself Dr. T.C. Jain, General Practitioner भिवंडी. ऋतुमानासोर होणाऱ्या ॲलर्जी आणि खोकला लक्षणे कशी नियंत्रित करावी. प्रस्तावना. वसंत ऋतू हा वर्षातील एक सुंदर काळ असतो. झाडांना पालवी फुटते, फुले फुलतात आणि निसर्ग संजीव होतो. परंतु लाखो लोकांसाठी वसंत ऋतू आपल्यासोबत एक नकोसा पाहुणा घेऊन येतो. ऋतुमानासोर होणारा ॲलर्जी. जे तुम्हाला शिकवणे, नाक सोंदणे, केव्हा नाक वायलू होते, सतत टिश्यू पेपर वापरायचा लागत असेल तर तुम्ही एकटे नाही. ऋतुमानासोर होणाऱ्या ॲलर्जी यांना हे फिवर किंवा ॲलर्जी रायनायटिस सही मतान तुम्हाला खूप त्रास देऊ शकता आणि थकवू शकता. जरी तुम्ही पूर्णपणे निरोगी असला तरी. तर या त्रासदायक लक्षण कारण काय होत आहे हे सर्व बतावणारी एका निरुपद्रवी गोष्टीपासून सुरू होते, जसे की झाडे, गवत किंवा तसाने परागकण अल्कोहोल. बहुतेक लोकांसाठी परागकणामुळे कोणती समस्या होत नाही, परंतु जर तुम्हाला ऋतुमानासोर ॲलर्जी असेल तर तुमची रोगप्रतिकार शक्ती, इम्युन सिस्टम त्याला छुपून धोकादायक मानू लागते. त्याला प्रतिसाद म्हणून तुमचे शरीर हिस्टामाइन्स, ल्युकोट्रीन्स आणि प्रोस्टाग्लॅंडिन सारखी रसायने बाहेर टाकतात. ही रसायने तुमचे संरक्षण करण्यासाठी असतात, परंतु या प्रक्रियेची खाज, डोळ्यात पाणी येणे, नाक वाहणे किंवा चालणे, शिंका येणे, खोकला आणि कधी कधी श्वास घेण्यास त्रास होय, विजिंग याची अस्वस्थ करणारी लक्षणे निर्माण करतात. काही लोकांना हा त्रास का होतो, का नाही. बहुतेक लोकांना परागकणाची ॲलर्जी नसते, परंतु काही विशिष्ट व्यक्तीमध्ये त्याची रोगप्रतिकार शक्ती. बहुतेक लोकांना परागकण एखाद्या सारखे इन्फेक्शन मानते, जणू काही ही एक धोकादायक गोष्ट आहे. मतून तुमचे शरीर किती तीव्रतेने प्रतिक्रिया देते त्यानुसार ॲलर्जिक प्रतिक्रिया सोडण्यास ते गंभीर असू शकते. जेव्हा तुम्ही परागकणांना एखाद्या संसर्गित इन्फेक्शन मानते, ते मजूर तुमचे शरीर किती तीव्र प्रतिक्रिया देते त्यानुसार ॲलर्जिक प्रतिक्रिया सोडणे गंभीर. जेव्हा तुम्ही परागकण श्वासाने आता घेता तेव्हा ते तुमच्या नाकपुडीमध्ये येतात आणि म्युकस मेम्ब्रेन शिकतात. त्यामुळे केवळ तुमच्या नाकात नव्हे तर कधी कधी डोळे आणि काही जलजल आणि सूज येते. काही प्रकारांना तुमच्या श्वासावर परिणाम होत आणि धर्माची लक्षणे दिसू शकतात. हा संबंधांना समजून घेणे तुमच्या ॲलर्जीवर प्रभावीपणे नियंत्रण ठेवण्यासाठी पहिली पायरी आहे. ऋतुमानानुसार होणाऱ्या ॲलर्जी कारणे. ऋतुमानानुसार होणाऱ्या ॲलर्जी ज्यांना फिवर असलेले मतान तेव्हा होतात जेव्हा तुमच्या शरीराचे रोगप्रतिकारक जीवन प्राकरण गोष्टी असंही मदत तेव्हा होतात जेव्हा तुमच्या स्त्रीची रोगप्रतिक्रिया निर्माण करतात, जसे की शिका येणे, नाक वाहणे किंवा चोळणे, डोळ्याने खाज येणे आणि पाणी येणे, खोकल्याचे थकवा. जराही लक्षणे तुमच्या शरीराच्या संरक्षण एक असली तरी ते खूप अस्वस्थ करणारी आणि त्रासदायक असू शकतात. म्हणून तुमच्या ॲलर्जी करणे होते आणि त्यावर लवकर नियंत्रण ठेवणे तुम्हाला काही कमी तासांमध्ये ऋतूचा आनंद घेण्यास मदत करू शकतो. विविध ऋतूमध्ये हे फिवर सामान्य कारणे. हे फिवर किंवा निमोनियानुसार होणार ॲलर्जी खाण्याची कारणे हेतील ॲलर्जी निर्माण करणारे परागकण असतात. ॲलर्जी निर्माण करणारे पदार्थ ऋतुमानानुसार बदलतात आणि तुम्हाला कोणत्या गोष्टीपासून सावध राहण्याचे आहे जाणून घेतलेल्या तुम्हाला लक्षणावर अधिक प्रभावीपणे नियंत्रण ठेवण्यास मदत होऊ शकते. वसंत ऋतूमध्ये झाडे ते पराग करण्याचे मुख्य स्रोत असतात. ते ॲलर्जी निर्माण करतात. उत्तरेकडील प्रदेशात आनंद घेऊन बचत यातील एक सामान्य कारण आहे. तर झाडे त्यामुळे ॲलर्जिक प्रतिक्रिया होऊ शकतात. त्यामध्ये सितार, चेडार, अल्डर, हॉर्स चेस्टनट, विलो आणि पॉप्लर यांनी समावेश आहे. की झाडे फुलाला जागा मिळून त्याचे परागकण हवे सोडतात. त्यामुळे झाडांच्या परागकण प्रति संवेदनशील असलेल्या लोकांना शिका येणे, डोळ्याचे खाज येणे आणि नाक शोधणे अशी लक्षणे जाणवू शकतात. उन्हाळ्यात झाडे नवतरे चवत आणि काही तण भेड सर्वात मोठे कारण असतात. फिवर आहे नाव गवत हंगाम ताणून असे असले तरी रायतास आणि टोमॅटो ग्रास यात्रे होते. गुन्हेगार आहेत. ॲलर्जी फाउंडेशन ऑफ अमेरिका मध्ये महिन्यामध्ये नियमानुसार ॲलर्जिक असलेल्या लोकांसाठी सर्वात सामान्य कारणपैकी एक आहे. ब्रोसा प्रजातीमध्ये गोळीचा समावेश होतो, ज्यात 40 पेक्षा जास्त प्रकार आहेत. ही झाडे उत्तर आणि दक्षिण अमेरिकेतील समशीकरण देशात वाढत आणि त्यांना नष्ट करणे कठीण आहे. रेगोडीचे परागकण अनेक मेल प्रवास करतात आणि इतर ॲलर्जी कारण फक्त अधिक तीव्र लक्षणे निर्माण करतात. शरद ऋतून इतर परागकणांमध्ये इस्टेमध्ये नेटल, मॅगवर्ड, कोरेल, फॅट हेन आणि पेन यांनी समावेश होतो. जेव्हा
हिवाळा सुरू झाल्यावर अनेक वर्षीय ॲलर्जी कारणे थंड हवामानामुळे सुप्त अवस्था जातात, ज्यामुळे परागकणाची ॲलर्जी असलेल्या लोकांना आराम मिळतो. त्याला एक वेगळे आव्हान घेऊन येते घरातील ॲलर्जी कारणे. हे ऋतूमध्ये लोक जास्त वेळ घरात घालवत असल्यामुळे हे बुरशी, मोल्ड, पाली प्राण्यांच्या बारीक कण, रेंजर, धूळ, किडे, मस्ट, माईट आणि जुळल्या विषयप्रती अधिक संवेदनशील होऊ शकतात. ही घटना कारणे परागकणामध्ये सारखी लक्षणे निर्माण करू शकतात. नियमानुसार ऋतुमानानुसार होणारे ॲलर्जी आणि खोकला निर्माण करणारे पदार्थ तुमच्या शरीर गेल्यावर ते एक साखळी प्रतिक्रिया सुरू करतात. हे फिव्हरचा खोकला हे पोस्ट नेझल ड्रीपचा एक प्रमाण परिणाम आहे. जेव्हा ॲलर्जी निर्माण करणारे पदार्थ तुमच्या नाकाच्या आतवड्या देऊन त्रास देतात, त्यांना पोस्ट नेझल ड्रीप होते. त्यामुळे तुमच्या नाकपुड्या चिकट पदार्थ तयार होतो. हानिकारक किंवा घाण बाहेर देण्यासाठी असतो. ॲलर्जी मध्ये तुम्ही जरी नसताना किंवा ॲलर्जी नसताना तयार होणाऱ्या फ्लेमस पेक्षा जास्त पातळ फ्लेमस तुमच्या नाकातून तुमच्या घशातून खाली एवं घशात गुदमरल्या होतात आणि या दिवशी खोकला सुरू होता. साबीत तसा गुदमरल्या झाल्यासारखे वाटेल तर तुम्हाला घराबाहेर तुमच्या ॲलर्जीनं झाला तुमच्या खोकला दिवस अधिक वारंवार होऊ शकतो. तथापि तुमच्या खोकला रात्री अधिक वाईट असतो. त्याचे गुरु आकर्षण मध्ये होते. दिवसात तुम्ही रात्रीपेक्षा जास्त वेळ उभे राहता आणि बसतो, त्यामुळे रात्री तुम्ही आडवे झाल्यावर कपडे खाली ते फिवर खोकल्याचे सामान्य लक्षण सतत किंवा न थांबणे, खोकल्याची इच्छा होणे, अँटीहिस्टामिन किंवा कधी कधी एक खोकला जोपर्यंत ॲलर्जी कारणे उदाहरण एखाद्या व्यक्तीला फक्त मित्राच्या पाली पाण्याजवळ असताना खोकला होऊ शकतो. ते फिवरच्या खोकल्या साबेत देखील कशाला खाज किंवा खरखरीत वाटणे, डोळ्याचे खाज येणे आणि पाणी येणे, अस्पष्ट थकवा पण कधी थकवत नाही. डॉक्टरचे कधी भेटावा. हा परिस्थिती आरोग्य व्यवस्थेचे भेटा. तुम्हाला हे फिवर लक्षणापासून आराम मिळते नसेल, ॲलर्जीचे औषध आराम देत नाहीत किंवा त्याचे दुष्परिणाम होत आहे, तुम्हाला इतर कोणतेही आजार असले ज्यामुळे फिवरचे लक्षण बिघडू शकतात, जसे नाकातील पोलीस जमा किंवा वारंवार होणार सायन्स इन्फेक्शन. अनेक लोकांना विशेष मुलाला हे फिवर लक्षणे होते, त्यामुळे लक्षणे गंभीर होईपर्यंत उपचार घेत नाही. योग उपचार घेतलेले आरोग्य मिळू. ऋतुमानानुसार होणाऱ्या ॲलर्जी निदान लक्षणे खोकल्याच्या परिस्थिती होतात. म्हणजे हे फक्त विशिष्ट ऋतूमध्ये होतात. यावर आधारित असते की भारतात डॉक्टरांना ॲलर्जीचे कारण ओळखण्याचे तसा कोणत्याही तपासणी गरज नसते, पण कधी कधी नाकातून होण्याचे विस्ताराची तपासणी केली जाते की त्यात एसोफिल्स ॲलर्जी प्रतिक्रियेदरम्यान मोठ्या प्रमाणात तयार होणारी एक प्रकारची पांढरी रक्तपेशी आहेत. ॲलर्जी तपासणी स्किन प्रिंट टेस्ट निदान निश्चित करण्यात आणि ॲलर्जी कारण ओळखण्याचे मदत करतात. त्या तपासणी प्रत्येक ॲलर्जीचा पदार्थ व्यक्तीच्या ठेवला जातो आणि नंतर सुईंना संभावित पैशाला प्रोसेस त्यानंतर डॉक्टर सेवेचे बिल आणि फ्लोअर तिकडे लाग बघायच्या मध्ये पार्टिसिपेट तिथे सूज होते ॲलर्जी विशेष इम्युनोग्लोबिन तपासणी स्किन टेस्ट निकाल स्पष्ट दिसल्या किती आहे. हा तपासणीसाठी रक्ताचा नमुना घेऊन तपासणी केली. उपचार ॲलर्जीचे कारण संपर्क कमी करा. ज्या गोष्टीमुळे तुमची ॲलर्जी इच्छिणे आणि लक्षणे ॲलर्जी निर्माण करण्यास ट्रिगर होतात त्यासाठी संपर्क करणे. दिवसामध्ये घरातच राहा. बाहेर जाण्यासाठी सर्वात चांगली वेळ चांगल्या असले ज्यामुळे हवेतील प्रादुर्भाव साफ होतात. गवत कापणे काढणे आणि इतर ज्यामुळे ॲलर्जी पदार्थ हवे दिसला बाहेर नद्यावर असलेले कपडे काढून टाका आणि सुरक्षित आणि केसांमध्ये टाकू नका, कारण चावलेला घराबाहेरचे काम करतात. मास्क वापरा. लागणारे प्रमाण असताना अतिरिक्त उपाय करा. सेवा जास्त असते ॲलर्जी आणि लक्षणे काढू शकतात. ते उपाय तुम्हाला कमी करण्यास मदत करू शकतात. तुमच्या स्थानिक टीव्ही किंवा रेडिओ स्टेशन किंवा इंटरनेट अंदाजासाठी आणि साध्यसाठी पातळीसाठी प्रमाण जास्त अंदाज सुरू होता. कल्चरी औषधी घेणे रात्री किंवा दरवाजे आणि खिडक्या बंद ठेवा. सकाळच्या वेळी सेवा प्रमाण
हवा स्वच्छ ठेवा. तुमच्या घरातील सर्व अलर्जी पदार्थ काढून टाकेल असे कुठेही जादू उत्पाद नाही. हा पूर्ण मदत करू शकता. तुमच्या घरात आणि एअर कंडिशन वापरा. जर तुमच्या घरात एअर हिटिंग किंवा एअर कंडिशन असेल तर उच्च कार्यक्षमता असलेले फिल्टर वापरा आणि नियमित देखभालीचे वेळापत्रक करा. डिह्युमिडायझर वापरून घरातील हवा कोरडी ठेवा. तुमच्या बेडरूम मध्ये पोर्टेबल हाय एफिशियन्सी पार्टिक्युलर एअर एपा फिल्टर वापरा. एपा फिल्टर असलेल्या व्हॅक्यूम क्लिनर वापरा. वारंवार पट्टी स्वच्छ करा. उपाय करा. अलर्जी लक्षण कमी करणार मदत करू आणि नॉन औषधे उपलब्ध आहेत. त्यामध्ये हे समाविष्ट आहे. ओरल अँटीहिस्टामिन टीका याने काळ, नाक, डोळे किंवा वाहन आणि डोळे योग्य पासून आराम देण्यास मदत करतात. ओरल अँटीहिस्टामिनचे काही उदाहरण म्हणजे सेट्रिजिन, जायटेक एलर्जी, एक्सोपेलाडिन, एलिग्रा आणि लोराटेडिन, क्लेरेटिडिन, कॉर्टिकोस्टेरॉइड, नेझल स्प्रे जी नाकाचे लक्ष सुधारते. प्रोपियोनेट, एलर्जी रिलीफ, पिरोसोडाईन, एलर्जी टॅम्पसेलोन, लास्पोर्ट, एलर्जी समिसवर, कॉर्टिकोस्टेरॉइड स्प्रे घेणे आरोग्य व्यावसायिक ब्रोमोलिन सोडियम नेझल स्प्रे. हा नेझल स्प्रे लक्षण निर्माण करण्यास रोग प्रतिकार शक्ती अलर्जी लक्षणे कमी करू शकतो. अलर्जीच्या तात्पुरते उपचार करू खूप सुरक्षित उपचार मानला जातो. दिवसापूर्वी वेळेला वापरताना ओरल डिकंजेस्टेड फ्लोरोएफ्रेडिन सारखे ओरल डिकंजेस्टेड नकातील फोडल्यापासून तात्पुरता आराम देऊ शकतात. एलर्जी औषधामध्ये अँटीहिस्टामिन आणि डिकंजेस्टेड मिश्रण उदाहरण म्हणजे सेट्रिजिन, स्पिरोफोडिन, जायटेक D12, एक्सोपेलाडिन, एलिग्रा D12, एलर्जी डिकंजेशन आणि नॉर्टेडन क्लेरिन डी. तुमच्या एलर्जीच्या लक्षणांवर उपचार करण्यासाठी डिकंजेस्टेड वापर चांगला आहे का? त्याबद्दल आरोग्य व्यावसायिक बोला. सायनस स्वच्छ पुढे तुमचे नाक फुगलेले आणि पेट गुलाबी असलेल्या आजलेले डीप लक्षणे दिसू आणि तिथे छाती श्वास घेण्यास साथ होते. त्याच्या डॉक्टरांना शंका आली की तिला कदाचित एलर्जी सिजनल एलर्जीमुळे खोकला होत असावा. निश्चित करण्यासाठी रियाला कसे तपासण्यासाठी सल्ला देण्यात आला. ब्लड हिमोफिलिया, अपोलॉजी, अलर्जी स्किन टेस्ट मध्ये एलर्जी स्किन दूर झाल्यामुळे पुरेशील दिसून आले. सामान्य होते ज्यामुळे एक्सरे देखील सामान्य होतात. अनेक लोकांसाठी अलर्जी पदार्थ टाळणे आणि नॉन प्रिस्क्रिप्शन औषध देणे की लक्षणे कमी करण्यासाठी पुरेसे करून नजर तुमच्या अनेक उपचार आहे. जर तुम्हाला ऋतू अनुसार अलर्जी असेल तर आरोग्य व्यावसायिक तुम्हाला स्किन टेस्ट किंवा ब्लड टेस्ट करण्यास सल्ला देऊ शकतात. ज्यामुळे येते विशिष्ट करणाऱ्या काही लोकांसाठी एलर्जी शॉक, इम्युनोथेरपी ओळखला जाणार हे उपचार कमी प्रमाणात नियमित इंजेक्शन देतो. इंजेक्शन लावणार रोग प्रतिकार शक्ती कमी करतात. काही एलर्जीसाठी उपचार जिंकली डोळ्यासाठी रूपात दिले जाऊ शकतात.